हे गाइस, वेलकम बैक टू माय चैनल हैशटैग रेसिपीज। आज अपन बनवणार आहे पोह्यांची भजी। त्यासाठी काय काय मटेरियल लागतं ते आपण पाहूया। मी इथे घेतलेला आहे चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, एक एक चमचा मी चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। या चमच्याने मी मेजरमेंट घेतलेलं आहे। एक बटाटा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता। आता मी इथे 1.5 वाटी पोहे घेणार आहे आणि हे पोहे छान मी धुवून घेणार आहे। अशा प्रकारे मी इथे धुवून घेतलेले आहे आणि हा मी बटाटा शिजवून घेतलेला आहे। ह्यात मी अशा प्रकारे बारीक करणार आहे, हा बटाटा कुस्करून घेणार आहे। तुम्ही किसूनही घेऊ शकता। आणि आता मी ह्यात टाकणार आहे चण्याचं पीठ, त्याचप्रमाणे तांदळाचं पीठ आणि बारीक केलेली कोथिंबीर। कोथिंबीर थोडी मी जास्तच घातलेली आहे, त्यामुळे टेस्ट छान येते। आणि हिरव्या मिरच्या ह्या कमी तिखट आहेत। आणि कढीपत्ता मी ह्यात तोळून घालणार आहे, त्यामुळे कढीपत्त्याचा छान स्वाद येतो त्याच्यात। आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, चाट मसाला 1/2 चमचा, हळद 1/2 चमचा, लाल तिखट 1/2 चमचा। आणि हे मिश्रण मी छान मिक्स करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे। एकही टेम मी याच्यात पाणी घातलेलं नाहीये, तरीही छान खुसखुशीत अशी आपल्या भजी होतात। नक्की ट्राय करून पहा। आता मी हे छान मिश्रण मिक्स करून घेत आहे अशा प्रकारे। आता मी यात टाकणार आहे 1 चमचा गरम तेल म्हणजेच मोहन, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि हेही छान मी मिक्स करून घेणार आहे। आता हे अशा प्रकारे आपलं मिक्स करून तयार झालेलं आहे। इथे मी तेल छान गरम करून घेतलेलं आहे। आता आपण या भजी तेलात सोडून घेऊया। मी अशा प्रकारची साईज ठेवणार आहे, त्यामुळे छान कुरकुरीत अशी आपली भजी होते। मी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे आणि आता इथे मी अशा प्रकारे एकदा हलवून घेणार आहे, पलटून घेणार आहे। आणि ही अशा प्रकारे एकदम कुरकुरीत अशी आपली भजी तयार झालेली आहे। छान कुरकुरीत अशी आपली तळून झालेली आहे। अजिबात जास्त तेल पीत नाहीये, एकदम छान रंग आलेला आहे। तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत अशी आपली भजी तयार झालेली आहे। आणि अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व पिठाची मी भजी करून घेणार आहे। पहिल्यांदा स्लो फ्लेमवर मी ह्या भज्या टाकणार आहे आणि नंतर फास्ट फ्लेमवर त्या तळून घेणार आहे। जर तुम्हाला ही पोह्यांची भजी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका।